इथंच थांबूया. असं सगळ्याच असे लेक्चर असतात. खूप छान आहे ना ग. खूप छान आहे. कन्व्हिनियंट आहे. बरं सर, येते आता मी. केमिस्ट्रीचं लेक्चर सुरू दहाबुकडे सरांचं. दहाबुकडे सरांचं? केमिस्ट्रीला तुला पवार सर आहेत ना? अगं पवार सर पण आहे आणि दहाबुकडे सर पण आहे. रेग्युलर टीचिंग साठी पवार सर आणि कोचिंग साठी एक्सपर्ट म्हणून दहाबुकडे सर. दहाबुकडे सर हे आठवड्यातून दोनच वेळा येतात आणि त्यामध्ये ते MCQ, JEE, NEET वगैरेची प्रॉपर तयारी करून घेतात. इथे काही ठिकाणी प्रत्येक विषयाला एक शिक्षक मिळत नाही आणि तुमच्याकडे दोन दोन शिक्षक. दिस इज नॉट फेअर. अगं मग तू पण घे ना श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सला ऍडमिशन. मग तूही होशील. आणखी फेअर. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटामध्ये. दानशूरांच्या खणापूर तालुक्यात मुलींना पैलवान घडविणारी तालीम मदतीच्या प्रतीक्षेत. खणापूर तालुका हा दानशूरांचा तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यात गावोगाव शाळा, मंदिरे, कमाणी याचबरोबर असंख्य कामं तालुक्यातील दानशूर गलाई बांधवांनी उभारली आहेत. रस्ते आणि गटर सोडले तर गावागावातली बहुतेक कामे याच लोकांनी उभारली आहेत. या दानशूरांच्या भूमीत जोंदळखिंडी येथील मुलींना पैलवान घडवणारी तालीम मात्र मदतीच्या प्रतीक्षेत आहे. वाळूज हायस्कूलवर शिपाई म्हणून काम करणारे संजय अवघडे हे गेल्या 5 वर्षांपासून जोंदळखिंडी सारख्या खेडेगावात मुलींची तालीम चालवत आहेत. संजय अवघडे मूळचे मान तालुक्यातले राहतात सांगलीत, पण मुलं खणापूर तालुक्यातील घडवत आहेत. झोकून देऊन काम त्यांनी उभारले आहे. त्यांच्या या कामातून भविष्यात अनेक गीता फोगट तयार होतील, खणापूर तालुक्याचे नाव रोशन करतील याची खात्री आहे. पण त्यांची तालीम अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आहे. त्यांच्या या कामाला भक्कम पाठबळाची गरज आहे. या कामाबाबत व तालमीच्या स्थितीबाबत वजदारशी बोलताना संजय अवघडे काय म्हणालेत पाहूया. आजपर्यंत तालमीतल्या मुलांचे आणि मुलींचे धरलं तर किमान 100 मेडल तालमीला मिळाले असतील गेले 20 वर्षात. आणि गेल्या 5 वर्षात मुलींनी अतिशय खानापूर तालुक्याचं नाव देशभर देशाच्या नाव लोक्यात भर टाकल्या. खानापूर तालुक्याची जवळजवळ 5 मुली नॅशनलला खेळून आलेत आणि राज्याचे किमान 20 मेडल मुली कुस्ती क्षेत्रात मिळवून आलेत. आणि मुलांचेही तसेच मेडल आहेत. काही जिदो आम्ही घेतो, जिदो ती काही नॅशनलला महाराष्ट्राला गोल्ड मेडल, कांस्य पदक, रौप्य पदक मिळालेले आहेत मुलींनी. आज खऱ्या अर्थानं त्या खेळाडूंना समाजाची आर्थिक मदतीची गरज आहे. त्याचबरोबर आमच्या तालमीची पडझड चालू आहे. बराचसाच खडतर प्रवासात आम्ही कसं तरी चालवतो तालीम. काही थोडे बोटा मोजण्यापत आम्हाला वर्षातून 1-2 वेळा मदत करणारी माणसं आहेत. त्यात नाम उल्लेख करावं म्हटलं तर बंडोपंत काका, ज्येष्ठ पत्रकार, यांनी कलेक्टर साहेबांना सांगून आमची अडचण बघून आम्हाला 1-2 दिवसातच त्यांनी 5 लाख रुपयाची मॅट उपलब्ध करून दिली. माननीय सुशांतभाऊ देवकर यांनी सुरुवातीलाच आम्हाला 30,000 रुपयाची मदत केली होती साध्या गाद्या घेण्यासाठी. अशीच मदत अनेक तोडकी अशी मिळते, पण भरीव अशी मदत मिळणार. तालीम मोडखळी झाली आहे आणि ही तालीम एक माझं ध्येय आहे, माझं एक स्वप्न आहे की ह्या खानापूर तालुक्यातली खेळाडू आंतरराष्ट्रीय लेवलला नाव करावे आणि त्यासाठी एक आधुनिक पद्धतीची तालीम उभं करायचा माझा मानस आहे. त्यासाठी आपले खानापूर तालुक्यातले गलाई बांधव किंवा महाराष्ट्रातले जे माझे मित्रपरिवार आहेत यांनी सहकार्य करावं आणि जे आमच्या जोंदळखिंडीला एक नामोल्लेख करत नाही त्यांचा, पण एक दानशूर व्यक्तिमत्व आहे की त्यांनी आमच्यासाठी तालमीसाठी त्यांनी 1-10 गुंठ्याची जागा देतो असं त्यांनी घोषित केलेलं आहे आणि ते आम्हाला थोड्याच दिवसात जागा 10 गुंठे देतील. पण त्या जागेवर बांधकाम करण्यासाठी सुद्धा भविष्यात आम्हाला आर्थिक निधीची गरज पडणार आहे.
आणि त्यासाठी आपण सर्व समाजाने आम्हाला हातभार लावावा यानिमित्त मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पैशाअभावी सराव करणाऱ्या मुला मुलींना खुराकही भेटत नाही. तालमीत सराव करणारी सर्वच्या सर्व मुले सर्वसामान्यांची आहेत. त्यातच लॉकडाऊनची भर पडली आहे. परिणामी मैदाने बंद आहेत, त्यामुळे येणारी बक्षिसाची रक्कमही भेटत नाही. मैदाने बंद आहेत पण सराव चालूच आहे. लॉकडाऊनमुळे पालकांची ही अवस्था बिकट आहे. त्यात तालमीही अडचणीत आहे. परिणामी अनेक होतकुरी मुली कुस्तीपासून दुरावण्याची शक्यता आहे. आजवर सांगोला गावचे आदर्श सरपंच सुशांत देवकर यांनी एकट्यानेच काहीती या तालमीला मदत केली आहे. आपल्या समोरील अडचणीबाबत बोलताना कुस्तीचा सराव करणाऱ्या मुली काय म्हणाल्या आहेत ते पाहूयात. नमस्कार, माझं नाव निकिता वाघमारे, मी राहणार वाळूस. मी आता 11वीत शिकते आणि जय हनुमान तालीम जोंदळखिंडी इथे मी कुस्तीचा सराव करते. माझं मागच्या वर्षी झालेल्या आळंद इथे झालेल्या मुलींची राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल आहे. आणि मला आणि आत्ता कोरोनामुळे अशा आर्थिक समस्या खूप यायला लागल्या आहेत. माझी परिस्थिती एवढी पण चांगली नाही आहे की मला दोन टाईमचं खुराक भेटू शकतं. कुस्ती हे एकच माध्यम होतं की ज्यामधून मला खुराकासाठी पैसे भेटत होते आणि आता ते पण नाही आहे, त्यामुळे खूप अशा समस्या येतात आहेत. प्रॅक्टिस करताना माझ्या जरा हाताला इंजुरी झालेली आणि घरची पण परिस्थिती एवढी चांगली नाही की मला इंजुरीसाठी पैसे मी एक आठवडा दवाखान्यात न जाता तसेच होते. माझे कोच संजय अवगडे सर यांनी मला तालमीकडून दवाखान्यात जाण्यासाठी पैसे दिले, तेव्हा मी कुठे दवाखान्यात गेली आणि तिथे समजलं की माझ्या जरा क्रॅक झालं आहे हाड. मी अशी परिस्थिती होती त्यावेळेस. मी प्रेरणा गायकवाड, राहणार वाळूस. मी एम एस सेकंड इयरला शिकत आहे आणि मी 4 वर्ष झालं श्री संजय अवगड सर यांच्याकडे सराव करते कुस्तीचा. या 4 वर्षात मी युनिव्हर्सिटीला 2 कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक आहे, जुदोमध्ये प्रथम क्रमांक आहे आणि नॅशनलला 4 सहभाग झालेला आहे, पार्टिसिपेट आहे. आणि वरिष्ठ महिला गटामध्ये अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल आहे. मी 4 कुस्ती करते पण एवढ्या 4 आता या लॉकडाऊनमुळे आम्हाला घरातली परिस्थिती पण एवढी चांगली नाही आहे की जेणेकरून घरातले आम्हाला पुढे सपोर्ट तर घरात खूप आहे पण घरातून आर्थिक परिस्थिती चांगल्या नसल्यामुळे खुराकाला पण थोडंसं घरातून हे आहे. आता मैदानं ज्यावेळी चालू होती त्यावेळेला मैदानामधून आम्हाला काही ते कुस्तीचे पैसे भेटत होते पण त्यामुळे खुराक खात होता त्याच्यामध्ये. पण आता असं झालं की घरातून पण घरात वडील पेंटिंगचं काम करतात पण आता लॉकडाऊनमुळे काम नसल्यामुळे घरातून पण परिस्थिती एवढी नाही की खुराकांचा ह्याच्यात भाग येईल. आर्थिक परिस्थिती पण एवढी चांगली नाही आहे त्याच्यामुळे कुस्तीवर एवढा परिणाम झाला की आम्हाला प्रॅक्टिसला लॉकडाऊनमुळे घरातून पण जरा प्रॅक्टिसला येणं जरा बंद झालं, परत प्रॅक्टिस बंद झालं, परत स्पर्धा बंद झाल्या सगळ्या. म्हणजे जिथून जिथून जे आम्हाला पुढे करिअर करायचं होतं ते पण बंद झालं जेणेकरून. आणि आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे घरातून पण जरा पैशाची पण हालत तशी पैसे पण जरा कमी पडू लागले, त्यामुळे कुस्ती खेळणं प्रॅक्टिस करणं याच्यामध्ये खूपच अडथळा येऊ लागला. मी गौरी शिंदे, राहणार जोंदळखिंडी. सध्या कोरोनाच्या काळात असं झालं आहे की म्हणजे आमची आर्थिक परिस्थिती अशी फारशी चांगली नाही आहे, जेमतेमच आहे. वडील शेतकरी आहेत तर त्यामुळं फारसं असं इन्कम पण भरपूर नाही आहे. त्यामुळे सध्या प्रॅक्टिस होतं आहे, व्यायाम होतो आहे पण प्रॅक्टिसची हे भरून काढण्यासाठी जो खुराक लागतो तो सध्या खुराक जरा बंदच, पैशांच्या अडचणीमुळे तो खुराक वगैरे बंदच आहे. आणि सध्या म्हणजे असं आणि या कोरोनाच्या काळात प्रॅक्टिसला पालकांची मानसिकता अशी बदलली आहे की त्यांचे पालक त्यांना प्रॅक्टिसला पाठवत नाही आहेत, त्यामुळं प्रॅक्टिसला मुलीसुद्धा तालमीमध्ये येत नाही आहेत, त्यामुळं प्रॅक्टिस होत नाही आहे. नुसता व्यायाम होतो आहे आणि कुठं लढती पकडीला अडचण येत आहेत. असं पण नाही की आम्ही खेळतो आहे चांगलं, प्रॅक्टिस करतो आहे, सगळं होतं आहे. स्पर्धेत नंबर येत आहेत, आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जातो आहे, राज्याला नंबर काढतो आहे, नॅशनलला नंबर काढतो आहे. पण ह्या कोरोनाच्या काळात सध्या मॅचेस पण बंद असल्यामुळे प्रॅक्टिस करतो आहे पण त्याला असे दाद मिळत नाही आहे. स्पर्धा बंद असल्यामुळे पुढं काही आमची नुसतं एज वर्षे होत हे वाढतात पण स्पर्धा खेळायला मिळत नाही, त्यामुळे नुसते वर्ष वाया चालले आहेत. आणि आमच्याकडं फारसा असा काळ वेळ पण नाही आहे की हां भविष्यात कधीतरी करू किंवा काय, पण मुली असल्यामुळे
त्यामुळे त्या आम्हाला जास्त असा आमच्या हातात वेळ पण नाही, त्यामुळे या कोरोनाच्या काळात आमच्या स्पर्धा होतील तेवढ्या आम्हाला फायदेशीर भविष्यासाठी फायदेशीर आहे, पण स्पर्धाच होत नाही आहेत त्यामुळे खूप अडचणी येतात आणि येतात. आणि ह्याला स्पर्धेला जरी गेलं जायचं म्हटलं तरी जरी स्पर्धा झाली तर आता अशी परिस्थिती आहे की पैसे वडील घर पालकांकडे पैसे नाही आहेत आणि अडचणी येत आहेत, असे भरपूर प्रॉब्लेम्स येत आहेत. नमस्कार, मी शिवानी सुतार. आम्ही इथं जोंदा खिंडीमध्ये वाळजुरून प्रॅक्टिसला येतो. जसा या कोरोनामध्ये जसा इतर नोकऱ्यांवर परिणाम होतो तसाच एक आमच्या तालमीवरसुद्धा मोठासा परिणाम झालेला दिसून येतो आहे. आणि ह्या परिणामामुळे घरातल्यांची एक कपॅसिटी अशी झाली की हा कोरोना असा कधी म्हणजे संपणारच नाही, त्याच्यामुळे घरातले म्हणतात जाऊन तर काय उपयोग आहे, त्याच्यामुळं जे आमचं जे ध्येय आहे स्वप्न आहे हे याच्यामुळे कुठेतरी अडथळा निर्माण होतो आहे असं आम्हाला वाटतं आहे. आणि तसं की कोरोनामुळे मैदानही बंद झालेलं दिसत आहे, त्याच्या खर्चातून जे आम्ही विजयी मिळून जो पैसे येत होते आम्हाला त्याच्यातून आम्ही घरातल्यांना थोडाफार हातभार लावत होता किंवा स्वतः स्वखर्च म्हणून आम्ही तो पैसा आम्ही वापरत होतो, तोही आता बंद झाला आहे. त्याच्यामुळे त्या पैशातून आम्ही खुराकालाही थोडाफार हातभार लागत होता, तोही आता कमी झाला आहे. त्याच्यामुळं कोरोनामुळे खूप म्हणजे खूप अडचण येते. तालमीची इमारतही पाक ढासळायला आली आहे. एका बाजूने भिंत बाहेरून जवळपास ढासळली आहे तर पाठीमागच्या भिंतीला चिरा पडल्या आहेत. एखादा मोठा पाऊस झाला तर आत कुस्तीचे डाव खेळणाऱ्या पोरांच्या आयुष्याचा डाव संपेल की काय अशी भीती तालमीची इमारत पाहून वाटते. जय हनुमान तालीम जोंदळ खिंडी येथे संजय अवघडे यापूर्वी फक्त मुलांची तालीम चालवत होते, पण एका मुलीच्या आग्रहानंतर त्यांनी मुलींची तालीम सुरू केली. प्रारंभी ही बाब अनेकांना पचली नाही, त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न केला पण अवघडे यांनी प्रयत्न सोडले नाही. आज तालुक्यातून अनेक पालक आपल्या मुलींना संजय अवघड्यांच्या कुस्ती केंद्रात दाखल करत आहेत. त्यातल्या काही मुली स्टेटला नॅशनलला खेळल्या आहेत, त्यांनी बक्षिसेही मिळवली आहेत, पण आर्थिक अडचणींमुळे पुरेसा खुराक आवश्यक साधने मिळत नाहीत. त्यांचे पालक गरीब असल्याने तेही खर्च पेलू शकत नाहीत, पण आपल्या पोरींना पैलवान करण्याचे त्यांच्या काळजातले स्वप्न स्वस्त बसू देत नाही. माझं नाव प्रदीप गायकवाड, वाळूजी ते राहतो. माझी मुलगी प्रेरणा गायकवाड संजय अवघडे सरांकडं सराव करते. मागच्या गेल्या वर्षापासून लॉकडाऊन चालू झाले आणि कोरोना चालू झाला, त्यावेळेपासून कुस्त्या बंद झाल्या आणि कुस्त्या बंद झाल्यामुळं माझ्यावरती एवढा वेगळा परिणाम झाला की माझा धंदा मी काम करतो जे पेंटिंगचं काम करतो रंगाचे काम पूर्णपणे माझं ठप्प झालं. आणि तिच्या खुराकाला आता माझ्याकडं पैसे नाहीत, तरीसुद्धा सरांनी इकडून तिकडून काहीतरी मदत करून जे तिला खुराक चालू ठेवला आहे. तरीसुद्धा आता गेल्या वर्षी झालं, पण आता ह्यावर्षी त्यापेक्षा परिस्थिती वेगळी झालेली आहे. आणि तिला आता तूप म्हणा दूध म्हणा पैलवान संभरणं म्हणजे एक महिन्याकाठी 10,000 रुपये खर्च आहे पैलवानाचा. तो माझी परिस्थिती बी अशी नाही की चांगली, कारण मी परगाव दुसऱ्या गावून हे तर व्यवसायासाठी आलेलो आहे वाळूजला. आणि अशा परिस्थितीत मुलीला पैलवान केलं, पण कोरोनाच्या काळात एवढी बिकट परिस्थिती आली माझ्यावरती की मी काय करू शकत नाही. मी प्रवीण कुमार शिंदे एक शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून काम करतो आहे. आणि माझी एक पारंपरिक आवड कुस्ती क्षेत्रामध्ये एक दबदबा निर्माण व्हावा आणि चांगल्या पद्धतीनं जगता यावं ह्या दृष्टिकोनातून मुलगीला पैलवान करायचं हा उद्देश ठेवून मी जोंदळखिंडी जय हनुमान तालीम या ठिकाणी रोज सकाळी विट्याहून आणि संध्याकाळी सरावासाठी अवघडी सरांच्याकडे येतो आहे. आत्ताची अवस्था जर बघितली तर बऱ्याच धंद्यांच्यावर परिणाम झाल्यामुळं बऱ्याच पालकांची कुस्तीकडची ओढ बऱ्यापैकी कमी होताना दिसते. आणि अशा परिस्थितीमध्ये पैलवानकी हा असा व्यवसाय आहे की त्यामध्ये खुराक आणि नियमितपणे व्यायाम हे
महत्त्वाचं असतं आणि ते जर नसेल तर तुम्ही कितीही कष्ट केलं तर त्याचा बऱ्यापैकी उपयोग होत नाही. आणि अशा परिस्थितीत पैलवानांना खाण्यासाठी बऱ्यापैकी मदत होणं गरजेचं आहे. आणि अशी मदत जरी समजा बाहेरून नाही झाली तरी शासनाकडून तरी किमान त्याची मदतीची अपेक्षा होणं गरजेचं असते. दानशूरांच्या खानापूर तालुक्यातील मुलींना मल्लविद्या शिकवून त्यांच्यातून गीता फोगटसारख्या मल्ल घडविण्याचा अवघड चंग बांधलेल्या संजय अवघडे यांना मदतीची गरज आहे. तालुक्यातील दानशूर लोकांनी पुढे येऊन या कामाला हात द्यावा. त्यांच्या मदतीमुळे या तालमीतले मल्ल तालुक्याचे नाव देशपातळीवर गाजवतील यात शंका नाही.